नमस्कार, मी स्वाती देशमुख तुमच्या समोर पुन्हा एकदा आलेली आहे। आजचा विषय आहे उचकी लागली त्यावर घरगुती उपाय असा आहे करायचा की मोराचे 2 पंख जाळून त्याची चिमूटभर राख 1 चमचा मधामध्ये मिक्स करून ती चाटल्याने ताबडतोब उचकी थांबते। पुढचा उपाय आहे कागदी लिंबूचा रस 1 चमचा व त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं व 1 चमचा मध मिक्स करून हे चाटल्याने देखील ताबडतोब उचकी थांबते। त्याच्यानंतरचा उपाय असा आहे की कांद्याचा रस 1 चमचा व त्याच्यामध्ये 1 चमचा मध घालून हे देखील चाटल्याने उचकी ताबडतोब थांबते। त्याच्यानंतर तुळशीच्या पानांचा 1 चमचा रस व अर्धा चमचा त्यात मध टाकून मिक्स करून हे चाटल्याने देखील उचकी ताबडतोब थांबते। तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। माझे हे जे उपाय आहे हे मी एक जुनं आयुर्वेदिक पुस्तक आहे माझ्याकडे, त्यातून वाचून मी तुम्हाला हे उपाय सांगते।